विमद जाऊना शरण करील जो हरण संकटाचे करील जो हरण संकटाचे करील जो हरण संकटाचे करील जो हरण संकटाचे
या या सरकार या. सरकार आणि गरिबांच्या जोडीला पाय लावत पवित्र केले. आम्हाला आनंद झाला. चांदीच्या चाकीच्या आम्हाला आठवलं. दिल लागेल तोपर्यंत सरकार आणि खुशाल आराम करा. चाकीत कोणत्याही प्रकारची कसरत होणार नाही. आम्ही आरामासाठी इथं आलो. आमचा बिल लागू होईल तोपर्यंत आम्ही राहणार. जशी सरकारांची इच्छा. वा तुझा द्या वा. धन्य आहे तुझ्या कारागिरीची. काय हे लावण्य. वेदच्या बादशहाच्या सुंदराला अनेक रत्न असतील पण ह्या सौंदर्याच्या पाचंगाला लागेल असं एकही रत्न सापडणार नाही. वाव
हास दास हसी नटेही दारुका नटेही दारू नटेही दारुका तुला भ्यायचं काहीच कारण नाही. आम्ही तुझ्या घरी आराम करण्याकरता आलो. तुझ्या आईनं तुला आमच्या किमतीला दिला. असं एकूण सरकार माझ्याकडे इथं आलंय आणि या गोष्टीने आईची संमती. आई आई तू हे काय केलंस? अंजली, तू बोलत का नाहीस? अशी मुक्त राहून तू आमची सेवा कशी करणार? परवा वाड्यात पुष्कळ वेळा बोलावूनही तू आली नाहीस म्हणून भिवून का तू बोलत नाहीस? त्यारी बोला सोड, बोल काहीतरी बोलू ना. काय बोलू सरकार? असंच काहीतरी बोलत राहा. सुचेल ते बोल, न सुचेल तेही बोल. शरणा